नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओत आणि त्याचबरोबर धमाकेदार व्हिडिओ तुमचं परत मनपूर्वक स्वागत करते आणि त्याचबरोबर आमच्या चॅनलवर पण तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ एकदम धमाकेदार व्हिडिओ होता. तर कोकणात एक अशी भाजी करतात जी सगळ्यांना पुरतं, जास्त करून असतं, जास्त भाजी करतात. बघा, तुम्ही कधी जेवक बसलात आणि डबल भाजी कधी मागितलास इतर वेळ, तर आधी विचारतात अगदी काय फणस फोडलेलो असा, पण त्या एकदा फणस जर फोडलेलो असा जास्त करून तीच भाजी खातात. तर आज आम्ही फणसाची भाजी करणार असावं, म्हणजे जनता भाजी. आणि आजची भाजी असेल गोडी भाजी, असली मिरचीची भाजी. तर आज एक विचार होय ना, की गोडी भाजी ना, गोडी भाजी. तर यावा तुम्ही इकडून भाजी खाव फणसाची. तर आता आपण मगाशी तुम्ही बघितलं असं फणस काढलाय तो सुरुवातीकडे. तर आता आपण फणस फोडून घेऊया आणि भाजी सुरुवात करूया. मित्रांनो, आता फणसाची भाजी करू चालू झालेली असा. मी मदत करतोय, पण त्याआधी आईन केला ना रवो. आधी आपण रवो खाऊया. म्हणजे मी एकटं नाही, सगळीच खाताला. बघा, चला आता रवो खाऊया. तर मित्रांनो, हे बघा, जी चारकांडा असतात ते ह्या पाटान काढतात, ह्या पाटान म्हणतात. ह्या पण भाजीत टाकतात. तर मित्रांनो, आता भाजी नीट झालेली असा फणसाची, म्हणजे तर फणस नीटून झालेलो असा. आणि इकडे आजी आता फोडणी देतात. काय काय टाकतो गे फोडण्यात? हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता आणि मोहरी, हळद. आणि आई इकडे आंब्याच्या साराची तयारी करता. आंब्याचा सार आणि फणसाची भाजी ही जोडीच काय वेगळी आहे, खाऊकच मजा येतात. मित्रांनो, आता भाजी तयार झालेली असा. किती मस्त वाटतं बघा भाजी.
मित्रांनो आता भाजी झालेली आहे, तुम्ही बघितलं असंच. आपण त्याची चव नंतरच घेऊया. त्याआधी आता आधी आंब्याचा सार करता. काय काय टाकतो ते संपूर्ण? कढीपत्ता, मोहरी आणि लसूण. मित्रांनो आता जेव बसलाव. आजी जेव वाढता. आणि आता आंब्याचा सार, भाजी फणसाची आणि भात. तर सुमितला पण सांगितलं योग फणसाची भाजी आणि आंब्याचा सार खाऊ. येतो लावतो थोड्या वेळाने. तोपर्यंत आधी मी जेवण घेतोय. मित्रांनो सुमित आता येऊन झाली 15 मिनिटं. भाजी वगैरे खाल्या ना? कशी आली रे भाजी? मस्त आली. चला आता मी चालला हळद लावू. डोक्यावर बघसा टोपा ह्याच्यात हळद. आणि आता माझ्यासोबत सुमित, आई या, परत भाऊ पण आणि आजी पण. तर चला तर आता हळद लावूक जाऊया. मित्रांनो नेलेलो आम्ही 3:30 वाजता. आणि बघा आता हे वळे पहिले हे 2 आणि ते तिकडे 4 ते पहिलेच केलेले आहेत. आता हिसून एवढा पूर्ण खणलोय. एवढं आता हे वळे झालेले आहेत करून. आणि आता हे बघा हळद लावूचा काम चालू झाला. आजीकडे हळद लावी जाता सरळ करीत हे अजून वळेच करता. आणि बघा काकी आणि आई खड्डे खणतात आणि होळी लावतात. आणि काकीचा अजूनकडे खानाचा काकीची झाली होळी लावून अजून हळद लावूच्या एवढा खानाचा एवढा खाना टाकतलंय. कांदे कोण लागतात? कांदे टाक इकडे.
तर मित्रांनो आता पूर्ण हळद लावून झालेली असा आणि हे जे वळी आहेत ह्या वळींवर करंदी नाही करांदे कणगी आणि इकडे ही वळी आहेत. किती वळी आहेत गे? चला तर मित्रांनो आजचा व्हिडिओ होय तर मग आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं हे कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर आम्ही कोकणकर ऑफिशियल या चॅनलला तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो तुम्ही बघितलं असंच की आम्ही पूर्ण आता हळद बेद लावून झालेली असा आणि त्याचबरोबर अळी पण घातला आणि फक्त आता रवल्यात काय कणगी आणि करांदे. ते शेवटचे बारके ते 3 वळी रवले आहेत त्याच्यावर कणगी आणि करांदे घालणार. ते काय उद्या परवा घालणार आहेत. अजून काय पाऊस नाही, आज पूर्ण तापच होता, ते सुद्धा उन्हाळा पाऊस नाही याचा. आणि चला तर आपण परत पुढच्या धमाकेदार व्हिडिओत भेटाया. तोपर्यंत काळजी घ्या.